नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। दोडामार्ग येथे घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत ग्रामपंचायत तेरवन मेढेने ते स्वातंत्र्य दिनापासून गावातील प्लास्टिक संकलनासाठी एक अतिशय चांगला उपक्रम सुरू केलाय। त्या अंतर्गत ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात ठिकठिकाणी प्लास्टिक कलेक्शन शेड उभारण्यात आले। प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही कुडाळ भाजपा कार्यालय पटांगण येथे सिंधुदुर्ग राजाची प्राणप्रतिष्ठापना होत आहे। आज भाजपा नेते निलेश राणे यांच्या शुभ हस्ते सिंधुदुर्ग राजा मंडप उभारणीचा शुभारंभ सोहळा कुडाळ येथे पार पडला। तहसीलदार कार्यालय वेंगुर्ले व साहस प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधवांसाठी विशेष मतदार नोंदणी अभियान आज गुरुवारी नगर परिषद वेंगुर्ला येथील हॉलमध्ये पार पडले। कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी आज मालवण एसटी स्टँडच्या नवीन इमारतीची पाहणी करत पूर्ण झालेल्या व अपूर्ण असलेल्या कामाची माहिती घेतली। एसटी स्टँड इमारतीच्या पहिल्या टप्प्याचे काम सुरू आहे। डिसेंबर पर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या सूचना आमदार वैभव नाईक यांनी एसटीचे विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांना दिल्या। कुडाळ तालुक्यातील नेरूर गावामध्ये अनैतिक धंदे मोठ्या प्रमाणावर चालू आहेत। त्यामुळे गावातील तरुण वर्ग अनैतिक धंद्यांद्वारे बेधुंद होऊन गावातील महिलांना त्रास देण्याचा प्रकार सुरू आहे। कुडाळ पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांची महिलांनी भेट घेत या सर्व विषयावरती चर्चा केली। नेरूर गावामध्ये चालू असलेले अनैतिक धंदे लवकरच बंद करण्यात येतील असे आश्वासन कुडाळ पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांनी दिले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।